जननी सुरक्षा योजना तथा जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत शासकीय आरोग्य विभागाकडून प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर औषधी पोषक आहार महिन्याला चेकअप सोनोग्राफी मोफत प्रवास अशा सुविधा दिल्या जातात. या सुविधेमुळे ग्रामीण मातांना सुरक्षितपणे डिलिव्हरीला मदत होते. तिसऱ्या महिन्यापासून आरोग्य विभागात अंतर्गत मोफत सोनोग्राफी 3 महिन्यापासून ते 9 महिन्यापर्यंत तपासणी केली जाते जेणेकरून बाळ सुरक्षित आहे की नाही यांची माहिती मिळते. परंतु औंढा नागनाथ तालुक्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सोनोग्राफीची मशीन नसल्यामुळे तेथील महिला व बालकांच्या मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. बाहेरी डिलिव्हरीला आलेली आहे तरी इथे सोनोग्राफी वगैरे नाही आहे सरकारी दवाखान्यामध्ये, तर प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला हिंगोलीला जावं लागतं. सुरुवातीला 500 रुपये घेतात 5व्या महिन्यात आणि 9व्या महिन्यामध्ये घेतात 600-700 रुपये. तेवढं करू शकत नाही तुम्ही? 1500 रुपये नाही. आता हिंगोलीला सरकारीमध्ये किती घेतात? प्रेग्नंट बाईचे फक्त 10 रुपये घेतात आणि नॉर्मल माणसाचे जर म्हटलं तर 100 रुपये. प्रायव्हेटमध्ये करायला गेलं तिथे 600-700 रुपये लागतात. आणि जाण्याचा खर्च? जाण्यायेण्याचा खर्च तर तोच तो खर्च 1200 रुपये. आमचा इथे थोडा बचत व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. 30-35 बच्चू इम्युनायझेशन साठी येतात प्रत्येक मंगळवारी आणि ANC अबाउट 25च्या वरती येतात प्रत्येक मंगळवारी. त्याच्यामध्ये फॉलोअप पण असतात काही नवीन पण. आणि खेड्याच्या ज्या पेशंट्स असतात ANC त्या इथेच म्हणजे इथे आपल्या इथे रजिस्ट्रेशन होत नाही पण त्याची नावनोंदणी करून त्यांना सुविधा दिल्या जातात. एखाद्या वेळेस त्यांना काही प्रॉब्लेम असेल आणि सोनोग्राफीची आवश्यकता असेल तर आमचे सर इथून पेशंट हिंगोलीला पाठवतात सोनोग्राफीसाठी. कारण की सोनोग्राफी होत नाही आपल्याला. सोनोग्राफी सेंटर असतं तर चांगलं झालं असतं आणि त्यांची इतकी वर्दळ वाचली असती, त्रास कमी झाला असता इन्सी लोकांचा इथून तिथे रेफर करण्यापेक्षा इथं असल्यामुळे. प्राथमिक आरोग्य केंद्र औंढा येथील सोनोग्राफीची सुविधा लवकरात लवकर करावी जेणेकरून मुला व बालकांचे मृत्यूचे प्रमाण कमी होईल. यासाठी आरोग्य अधिकारी महेंद्र बोरसे यांना कॉल करून दबाव आणावा. त्यांचा नंबर 0-24-56-22-28-60 या नंबरवर कॉल करून दबाव आणावा. मी राधिका औंढातून, हिंगोली जिल्ह्यातून, महाराष्ट्र राज्यातून इंडिया अनहर्डसाठी.